मेजरमेंट हा धडा ज्यावेळेस आपण घेतो आहे त्यावेळेस बेसिक कन्सेप्ट याच्या फार महत्त्वाच्या असतात आणि ह्या कन्सेप्ट आपल्याला समजून घ्यायच्यात. याच्यामध्ये पहिल्यांदा जर आपण पाहिलं तर द वर्ड science, the word science हा शब्द, the word science is derived from the Latin word science. म्हणजे सायन्स हा शब्द आपण सायन्स कधी म्हणतोय किंवा सायन्सचा अर्थ काय झाला तर त्याचा सगळ्यात मिनिंग आपल्याला इथं पाहायला मिळेल. द वर्ड सायन्स आपण आजपासून मुलांना 7वीचं फाउंडेशन स्टार्ट करतोय. त्यामधलं फिजिक्स हा 7th स्टँडर्ड आहे. हा 7th स्टँडर्डचा आपण घेतोय आणि त्यामधलं आपण फिजिक्स घेतोय सगळ्यात अगोदर. आणि फिजिक्स मध्ये आपल्याला मेजरमेंट हा टॉपिक आपण आता घेतोय. मेजरमेंटमध्ये आपण स्टार्ट करूयात इंट्रोडक्शन्समध्ये. द फर्स्ट थिंग, द वर्ड सायन्स द डिराइव्ड फ्रॉम द लॅटिन वर्ड सायर शब्दापासून सायन्स शब्द तयार झाला. इट मीन्स टू नो. बघा मुलांना, सायन्सचा अर्थ काय होतो? टू नो, माहिती करून घेणे. सायन्स मीन्स टू नो, माहिती करून घेणे. सायन्स attempts to understand the unknown and great discoveries are made in this process. जे माहीत नाही आहे, जे आपल्याला गोष्टी माहीत नसतात त्या शोधून काढण्याचं काम आपल्याला यामध्ये करावं लागतं. आणि टू अंडरस्टँड, जे माहीत नाही, द अननोन, जे आपल्याला माहीत नसतं त्याचा भाग आपल्याला तो समजून घेण्याचं काम इथं आपण करतोय. Now, the study of inanimate objects in nature is the subject of physical sciences. It has two main branches, physics and chemistry. बघा मुलांनो, ह्या दोन गोष्टी एवढ्या चांगल्या पद्धतीने आपल्याला इथं व्यवस्थितरित्या समजून घ्यायच्यात की सायन्स हा शब्द जो आला तो सायरपासून आला आणि त्या सायरचा अर्थ होतो टू नो, माहिती करून घेणे. आणि ह्या सायन्समध्ये आपल्याला शिकायचं काय किंवा प्रयत्न काय करायचा आहे की ज्या अननोन गोष्टी आहेत त्या अननोन गोष्टी शिकायच्या. फॉर एक्झाम्पल, न्यूटन डिडंट नो ग्रॅव्हिटेशन, सो ही डिस्कवर्ड he understand or he invented the laws of gravitation. Then all the things which are not known to the world, that scientists research on it, and that unknown part has given to the world. The great discoveries, नवीन शोध लागले, the great discoveries also made from it, and that's why we got lots of invention in the world. आपल्याला सगळ्या गोष्टी मिळाल्या. एवढ्यामध्ये एवढंच लक्षात ठेवा. चला बरं, पोस्ट करा. थोडं नेटला ह्याला अडचण येते, त्यामुळं आज तास ह्याला घ्यावं लागतं. पोस्ट करा बरं. द सायन्स शब्द कोणत्या शब्दापासून तयार झाला? द सायन्स डिराइव्ड फ्रॉम द वर्ड. पोस्ट करावं लागेल आपल्याला. पोस्ट इट. Okay, the word sire. Okay, next one. सायन्स मध्ये बघा, इनॅनिमेट ऑब्जेक्ट. इनॅनिमेट म्हणजे जे लिव्हिंग नाही आहेत, नॉन लिव्हिंग मॅक्सिमम, बरं का, नॉन लिव्हिंग पार्ट्स असतील त्याच्यामध्ये. नॉन लिव्हिंग, इनॅनिमेट जे ह्युमन्स त्याच्यामध्ये नाहीत. इनॅनिमेट ऑब्जेक्ट इन नेचर इज अ सब्जेक्ट ऑफ फिजिकल सायन्सेस. आणि ह्या फिजिकल सायन्सचे दोन प्रकार आहेत. द मेन ब्रांचेस, दॅट इज फिजिक्स अँड केमिस्ट्री.
की त्याच्यामध्ये आपल्याला पाहता येतं की कुठल्याही जो भाग आहे की तो फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये इनॅनिमेट ऑब्जेक्ट्स आपल्याला पाहावं त्याच्यामध्ये आपण शिकतो. त्यानंतर बघा, फिजिक्स डील्स विथ द प्रॉपर्टीज ऑफ मॅटर. आता फिजिक्समध्ये आपण हे आलो. फिजिक्स म्हणजे काय? व्हॉट इज फिजिक्स? बघा, फिजिक्स deals with the properties of matter. For example, it talks about how dense and elastic matter is. Dense किती आहे, elastic आहे. It deals with the external behavior of matter. For example, how matter behaves and when the force is applied on it. And it also deals with the interaction between the matter and energy. फिजिक्स हा जो संबंधित आहे, फिजिक्स कशा संबंधित आहेत बघा. It deals with dense and elastic matter. It deals with external behavior. External, बाहेरून एक पदार्थ कसा दिसतो. It behaves when force is applied on it. एखाद्या ऑब्जेक्टला फोर्स जर अप्लाय केला तर तो कसा होईल. And it also deals with interaction between matter and energy. एनर्जीचा संबंध आणि मॅटर संबंध काय ते आपल्याला पाहायला मिळेल. The physics explains day-to-day phenomena, दररोजचा happen around us. It explains दररोजचा. बघा, why lightning occurs. आता आपण सांगू शकतो की विजा का चमकतात. Why do we are light colored cotton clothes in summer and woolen clothes in winter. आता ह्याचे उत्तर आपल्याला सांगता येतं because physics explain it and also help us to know working of various electric devices such as incandescent bulb, fluorescent tubes, electric motors, and how X-ray can be used to detect fractures in bones. It explains how ventilation in room is achieved. म्हणजे एवढ्या गोष्टी आपल्याला एक्सप्लेन करतात. ह्यातल्या बऱ्याचशा गोष्टीचं उत्तर आपण देऊ शकतो की लाईट का आपण हे होतो हे आपण पाहू शकतो. बल्ब का लागतो, बल्बमध्ये जर आपण अर्गॉनना यूज केला तर ते लगेच जळून जाईल. किंवा इलेक्ट्रिक मोटर कशी वर्क करते, वेगवेगळे इलेक्ट्रिक डिव्हायसेस कसे वर्क करतात, बल्ब्स कसे करतात, व्हेंटिलेशन कसं करतात, एक्सरे कसं असतं, किंवा हे माहिती करून आपल्याला देतं. समजा माहीत नसेल तर आपल्याला पुढच्या वेळेस आपल्याला माहीत करून घेता येईल. याच्या उलट जर आपण केमिस्ट्री पाहिलं, द केमिस्ट्री डील्स विथ द ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सबस्टन्स. तो सबस्टन्स ट्रान्सफॉर कसा झाला. इट क्लासिफाइड अ सबस्टन्स इनटू एलिमेंट्स अँड कंपाऊंड्स. मूलद्रव्य आणि संयुग याच्यामध्ये आपल्याला फरक कळतो. इट स्टडीड द प्रोसेस इन्व्हॉल्व्ड when compound are formed from element. It also studies the decomposition of compound into simple substances. म्हणून या सगळ्या धड्याचा, या सगळ्या एका टॉपिकचा अर्थ एवढाच होतो की सायन्स हा सायर शब्दापासून तयार झाला आणि फिजिक्स आणि केमिस्ट्री या फिजिकल सायन्सच्या दोन ब्रांचेस आहेत. ह्या दोन गोष्टी लक्षात आले का? मी परत एकदा रिपीट करतोय. एवढं तुम्हाला समजलं का बघा. जास्त डीपमध्ये जरी नाही समजलं तरी चालेल, पण ह्या दोन गोष्टी लक्षात आले का बघा. द सायन्स हा शब्द सायरपासून आला आणि त्याचा अर्थ होतो टू नो, माहिती करून घेणे. सायन्समधून आपण वेगवेगळ्या गोष्टी माहिती करून घेतो, वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेतो. मग फिजिक्समध्ये फिजिकल ज्या प्रॉपर्टीज असतात त्या प्रॉपर्टीज ऑफ मॅटर आपण शिकतो. डेन्स किती आहे बघा. ज्या पद्धतीनं एअर डेन्स आहे त्या पद्धतीनं वॉटर पहा, त्यानंतर आईस पहा. प्रत्येकाची डेन्सिटी ही वेगवेगळी आहे. इलॅस्टिक मॅटर किती आहे बघा. रबर आहे तो मोर इलॅस्टिक आहे. लोखंड असेल तर तो इलॅस्टिक जास्त नसणार आहे. म्हणजे हा प्रत्येक मॅटर घ्या, म्हणजे प्रत्येक मॅटर म्हणजे प्रत्येक गोष्ट जरी आपण घेतली तर तो आपल्याला फिजिक्समुळे कळतं की हाऊ इट इज डेन्स, हाऊ इट इज इलॅस्टिक. इट ऑल्सो डील्स विथ द एक्सटर्नल बिहेवियर.
बाहेरून कसा दिसतो. इट इज शायनिंग, इट इज ब्रिडल, इट इज crystalline in nature, how it looks, how it behaves. It deals also in physics, and it also deals with the force is applied on matter, how it behaves. On elastic, when we apply the force, it changes. Because of a force, the shape is also changing, the speed is also changing, the direction is also changing. We have learned it about 7th or 6th standard. Now, it also deals with the matter and energy. When we give energy to the solid, it will convert into liquid. When we give energy to the liquid, it will turn into gaseous states. So there is a relation between matter and energy. Now, next one. फिजिक्सच्या दोन इट ऑल्सो मॅटर अँड एनर्जी. फिजिक्स एक्सप्लेन डे टू डे फिनॉमिना. दररोजच्या आयुष्यामधल्या बऱ्याच गोष्टी सांगेल. कोणकोणत्या असतील त्या. दॅट्स वाय लाइटनिंग ऑकर्स, वाय लाईट कलर कॉटन क्लोथ्स इन समर अँड वुलन क्लोथ्स इन विंटर. थंडी असते, शरीराचं तापमान कमी असतं त्यामुळं. अशा बऱ्याच गोष्टी सांगतात. अँड केमिस्ट्री काय सांगतं आपल्याला. इट डील्स विथ द ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सबस्टन्स. म्हणजे सोडियम आणि क्लोराईड एकत्र आले, सोडियम क्लोराईड बनलं, ग्लुकोज तयार झालं. बरेच असतात. एलिमेंट अँड कंपाऊंड्स. देन कंपाऊंड्स फॉर्म फ्रॉम द एलिमेंट्स. आता सांगितलं ना सोडियम कंपाऊंड्स कसे तयार होतात बघा. हा सोडियम असेल, देन क्लोरीन असेल, हे दोन एकत्र आले आणि तयार झाला सोडियम क्लोराईड. तयार झाला सोडियम क्लोराईड. देन पाणी आहे, हायड्रोजन असेल, देन ऑक्सिजन असेल. ओके, हायड्रोजन आणि ऑक्सिजन असेल, तयार काय झालं H2O. तयार काय होतो H2O. H2O म्हणजे Na हा काय झाला. Na हा झाला, Na इज अ एलिमेंट, क्लोरीन इज अ एलिमेंट, H2 इज अ एलिमेंट, O इज अ एलिमेंट. हे एलिमेंट एकत्र आले आणि तयार काय झालं कंपाऊंड. एलिमेंट एकत्र आले आणि तयार काय झालं कंपाऊंड तयार झालं. ओके, नाव द मेथड ऑफ ॲप्लिकेशन ऑफ सायन्स. थोडं मुलांना हे डीपमध्ये आहे बरं का. आता हा जो पुस्तक आहेत हे जास्त डीपमध्ये आहेत, त्यामुळं आपल्याला हा जबरदस्त पद्धतीनं समजून घ्यावा लागणार आहे. आणि हाच भाग असा आहे की इथून पुढं तर अवघड होत जाणार. सहावीचं पर्यंत सोपं होतं, परंतु हे अवघड राहणार आहे. ओके, आता या धड्यामध्ये आपल्याला काय शिकायचं. व्हॉट इज अ मेथड ऑफ मेथड. पहा मुलांनो, आता याचा मेथड ऑफ ॲप्लिकेशन ऑफ सायन्स. The science attempts to find cause of event. का, हे का, ते का, कॉज ऑफ इव्हेंट. एखादी घटना का घडली. ज्यावेळेस आपण न्यूटननी वरून हे पडलं, सफरचंद पडलं, त्यावेळेस त्याने विचार केला की वाय, म्हणजे ते आकाशाच्या वरतीच का गेलं नाही, ते खालीच का आलं. त्याने त्याचा कॉज शोधून काढला. इट इज ही attempts to find out the cause of it. Because कारण शोधून काढलं, त्याचं कारण काय. देन दिस इज कॉल्ड एम. कारण जे असेल, कॉज ऑफ इव्हेंट, त्याला आपण एम्स म्हणतो. हे सगळं मुलानं तुम्हाला सायन्समध्ये प्रत्येक गोष्ट शिकताना असंच याच पद्धतीत आपल्याला घ्यावं लागेल. देन
After that, to achieve the aim, the same various phenomena taking place in inanimate and living world are observed. The reason behind given phenomena is determined and its concrete is very verified in different situations. खरं तर गरज नाही आहे याच्यामध्ये बघूयात. हां ठीक आहे, डायरेक्ट आपण उदाहरणं बघूयात. हा मेजरमेंट बघूयात. येस, हा मेजरमेंटचा आपला मेन टॉपिक आत्ता स्टार्ट झाला मुलांना. It involves a comparison with a standard measure known as units. मग सेंटीमीटर, मीटर, क्यूब सगळ्यामध्ये देर आर टू सिस्टम ऑफ स्टँडर्ड युनिट्स, दॅट इज CGS. पोस्ट करा बरं CGS कशी सिस्टम असेल. CGS मध्ये लॉंग फॉर्म काय झाला CGS ची बघूयात. CGS हे आपल्याला झालं होतं मुलांना. तुम्हाला हे करता येत नाही होतं का? पोस्ट करता येत नाही, ठीक आहे. CGS means C for centimeter, G for gram, S for second. Centimeter, gram, second. And other SI system studies SI, System of International, SI. In CGS units, length, mass and time. आता ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. Length, mass and time are length. Length कशामध्ये असेल? Length will be in centimeter, mass in gram and time in second. पहा, लेंथ सेंटीमीटर मध्ये, मास ग्रॅम मध्ये, टाइम सेकंड मध्ये. and in SI system they are measured in, ते कशामध्ये मेजर जातं? जे सेंटीमीटर आहे बघा दोघांमधला फरक. जे मीटर मध्ये आहे, हां, जे लेंथ मीटर मध्ये, मास किलोग्राम मध्ये आणि टाइम सेकंड मध्ये. The following table gives us CGS and SI units of some physical quantities. बघा हे सगळं डिटेल्समध्ये झालं. बघा एवढा एकच भाग आपल्याला चांगल्या पद्धतीनं शिकायला मिळेल. हा इथं शब्द दिसत नव्हते का? ठीक आहे मुलांनो, ठीक आहे आता मला इथं दिसतात. आता शब्द दिसत आहेत का बघा. व्हेरी गुड, व्हेरी गुड. हे मी इकडे शोधतो, इकडे सगळे लाईक्स आलेले. ठीक आहे, ओके मुलांनो. चला, एरिया. एरिया बघा कशामध्ये. एरिया स्क्वेअर सेंटीमीटर, हा CGS मधला झाला. आणि SI मधला कोणता झाला? स्क्वेअर मीटर. स्क्वेअर म्हणजे वर्ग, मीटरचा वर्ग. व्हॉल्यूम क्युबिक. क्युबिक व्हॉल्यूम जो झाला तो क्युबिक झाला. क्युबिक सेंटीमीटर, दॅट इज CM क्यूब अँड CC, हा क्युबिक मीटर. डेन्सिटी ग्रॅम पर क्युबिक सेंटीमीटर अँड किलोग्रॅम पर क्युबिक सेंटीमीटर. कारण का SI म्हणलं की ग्रॅमच्या ऐवजी किलोग्रॅम येणार, एवढं लक्षात ठेवायचं. आणि इथं सेंटीमीटरच्या ऐवजी मीटर येणार. व्हेलॉसिटी आणि स्पीड सेंटीमीटर पर सेकंड, कारण का CGS युनिट आहे. सेंटीमीटर पर सेकंड. आता इथं सेंटीमीटर म्हणलं की इकडं काय येणार? मीटर येणार, मीटर पर सेकंड. ॲक्सिलरेशन वेग, इकडं सेंटीमीटर पर सेकंड झालं तर इकडं काय येणार? मीटर पर सेकंड. हा फोर्स पहा बघा, फोर्स. ओके स्क्रीनला आता दिसेल सगळ्यालाच ते. अजून फोर्स, फोर्स डाइन. अँड इन SI न्यूटन. बघूयात कोण उत्तर देते आता पोस्टमध्ये. पोस्टमध्ये दिसतं का बघूयात. येस,
फोर्स कशामध्ये काउंट करतात CGS मध्ये? CGS मध्ये फोर्स सांगा बरं, पोस्ट करा. फोर्स इन CGS सिस्टम पोस्ट करा. येस, बरोबर, डाइन. वाघमारेहून पोस्ट केलं, डाइन. व्हेरी गुड, व्हेरी गुड, डाइन. डाइन. अँड CGS मध्ये कोणतं असेल? CGS मध्ये डाइन झालं. आणि याच्यामध्ये कोणतं असेल? SI मध्ये न्यूटन. SI मध्ये असेल न्यूटन. वेट पाहात, वजन, ग्रॅम वेट, ग्रॅम फोर्स. इथं ग्रॅम म्हटलं मुलानं, तर इकडे काय असेल? किलोग्रॅम वेट, किलोग्रॅम फोर्स. प्रेशर, डाइन पर स्क्वेअर सेंटीमीटर और ग्रॅम वेट और स्क्वेअर सेंटीमीटर. इकडं ग्रॅम म्हटलं की इकडं किलोग्रॅम येणार. टेम्परेचर, डिग्री सेंटीग्रेड, आणि इकडं केल्विन. आपण पुढे सूत्र बघूयात त्याचं, केल्विनचं सूत्र काय असेल ते. एनर्जी, अर्ग, मराठीमध्ये आपण असं अर्ग लिहितो त्याचा, अर्ग, अर्ग. आणि इकडे जूल, जूल. पुन्हा फिजिकल क्वांटिटीज मध्ये. आणि हे ज्यावेळेस तुम्ही 11वीला जाताय ना मुलांना, ह्याच क्वांटिटीज आहेत बघा. याच क्वांटिटीज सारख्या आपल्याला पाठ करावे लागतात. त्यामुळे या क्वांटिटीज पाठ करणं फार गरजेचं आहे. या सगळ्या क्वांटिटीज पाठच करावे लागतात. आणि आत्ता केलं, एकदा लिहून काढलं, पाठ केलं किंवा सारखं ऐकलं ना, तरी मुलांना आपल्याला त्याचा फायदा होऊन जाईल. ओके. हां, आता मेजरमेंट ऑफ फिजिक्स. A physical quantity is one that can be measured. मेजरचा अर्थ होतो मोजणे. दॅट कॅन बी मेजर्ड, मोजणे. कुठली फिजिकल प्रॉपर्टी आपल्याला मोजावं लागेल? मग लेंथ असेल, वेट असेल, एरिया असेल. ह्या सगळ्या फिजिकल प्रॉपर्टीज झाल्या. एरिया, व्हॉल्यूम, डेन्सिटी, वेलोसिटी, एक्सेलरेशन, फोर्स, वेट, प्रेशर, टेम्परेचर, एनर्जी. ह्या सगळ्या ज्या फिजिकल प्रॉपर्टीज आहेत, कॅन बी मेजर्ड, क्वांटिफाईड युझिंग मेजर्स and units that provide a standard for comparison. मोजायचे आहेत आपल्याला, मेजर्स इन युनिट्स. आता आपण युनिट्स पण बघितले. मग बघूयात आता मेजरमेंट ऑफ मास. आता त्यातलं कोणती गोष्ट आपल्याला मोजायची आहे? मास हा एकच टॉपिक आपल्याला इथं शिकायचा आहे. मेजरमेंट ऑफ मास, मेजरमेंट ऑफ मास. बघूयात आता. मास इज डिफाईन ॲज, मासची व्याख्या बघा. मास, व्हॉट इज मास? Mass is defined as amount of matter contained in the body. Amount of matter, त्याच्यामध्ये किती मॅटर आहे त्याच्यावरून त्याचं मास ठरवलं जातं. वजन सगळ्यांचं सारखं नाही आहे, सगळ्यांचं वजन हे वेगवेगळं आहे. हाव इट इज डिसाइडेड? इट इज डिसाइडेड, सो इट इज द मास. मास इज अमाऊंट ऑफ मॅटर कंटेन इन द बॉडी. आता सगळ्याला सांगता आलं पाहिजे SI सिस्टम कुठली असेल? SI सिस्टम असेल किलोग्रॅम मध्ये. मग CGS सिस्टम कुठली असेल? ओके, द मल्टिपल युनिट ऑफ मास आर क्विंटल, मेट्रिक टन, अँड सब मल्टिपल युनिट्स आर ग्रॅम, मिलीग्रॅम. आणि SI मध्ये जर किलोग्रॅम असेल तर CGS मध्ये काय असेल? CGS मध्ये असेल ग्रॅम. बघा, 1 क्विंटल हे माहीत असेल. 1 क्विंटल इज इक्वल टू 100 kg. 1 टन इज इक्वल टू 1000 kg.
अँड 1 ग्राम इज इक्वल टू 1/10 kg. हे सगळे हे जे सूत्र आहे ना मुलांना, आपल्याला काय करावं लागेल, फिजिकल क्वांटिटीजमधली उदाहरणं आपण शिकणार आहे ना, त्यावेळेस आपल्याला उपयोगी पडणार आहेत. ते आपल्याला व्यवस्थितरित्या बघा दो. त्यानंतर पहा 1 मिलीग्रॅम इज इक्वल टू 1/1000 ग्रॅम, आणि इथं आपण 10 लाख किलोग्रॅम म्हणून बघा बरं, क्विंटलपासून अगदी याच्यात पूर्णपणे व्यवस्थितरित्या त्यांनी आपल्याला डिवाइड करता येतं किंवा आपल्याला एक्झॅक्टली मेजरमेंट करता येतात. हे सगळा उपयोग आपल्याला उदाहरणं सोडवताना होतं. आणि फिजिक्समध्ये ज्याला उदाहरणं समजली तो फिजिक्समध्ये आउट ऑफ घेतला. मास, अमाऊंट ऑफ मॅटर, SI सिस्टम, युनिट किलोग्रॅम, मल्टिपल युनिट्स पहिला झाला 1 क्विंटल, 1 टन, क्विंटल, टन, ग्रॅम, मिलीग्रॅम असं झालं. पहा 1 क्विंटल इज इक्वल टू 100 kg, 1 ton is equal to 1000 kg, 1 gram is equal to 1/1000 kg, 1 milligram is equal to 1/1000 gram, and 1/10 lakh kg. Mass of the body does not change with the place or time. ठिकाणानुसार बदलत नाही, सगळीकडे तेच राहतं. आपलं वजन इथं तेच राहील, अमेरिकेमध्ये तेच राहील, कॅनडामध्ये तेच राहील, ऑस्ट्रेलियामध्ये तेच राहील. इट डझंट चेंजेस. सो द मास ऑफ द बॉडी डज नॉट चेंज, then it remains constant. Mass is measured by using physical balance or beam of a balance. तराजू. आता काय फिजिकली आले, आपण वजन ठेवलं की आपल्याला इलेक्ट्रॉनिकली कळतं, पण बॅलन्सनं जुन्या काळामध्ये चेक करत होतं. द वेट ऑफ द बॉडी इज द हे ग्रॅव्हिटेशन समजून घ्या. आपलं वजन म्हणजे नेमकं काय असतं, आपण म्हणतोय वजन. मास, व्हॉट इज मास? Mass of the body, the weight of the body is the force of gravity exerted by the earth on it. वेट म्हणजेच काय, वजन म्हणजे काय, गुरुत्वाकर्षणानं त्या वस्तूला त्याच्याकडे खेचणं. द फोर्सनं, ज्या फोर्सनं गुरुत्वाकर्षण खेचतंय ना त्याला वेट असं म्हणायचं. म्हणजे आपण म्हणू शकतो की आपलं वजन वाढलं की आपण म्हणू शकतो की येस, इट इज अ फोर्स. आज आपलं वजन म्हणजेच काय, द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी एक्झर्टेड बाय अर्थ ऑन इट. आपल्यावरती त्या ग्रॅव्हिटीनं लावलेलं बल आहे, ते आपलं वजन झालं. बघा, द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी, व्हॉट इज द वेट? इट इज द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी एक्झर्टेड, लावला गेला, एक्झर्टेड ऑन अस. इट डिपेंड्स ऑन इट्स मास ॲज वेल ॲज ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. मासवरती अवलंबून असणार आपलं किती आतमध्ये मास आहे, आणि त्याचबरोबर ॲक्सिलरेशन. समजा आपण इक्वेटरला गेलो, तिथं ॲक्सिलरेशन वेगळं असेल, पोलला 2 गेलो तिथं वेगळं असेल. द वेट ऑफ अ बॉडी चेंजेस फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. पहा मुलांना, आपलं वजन बदलतं आहे की नाही. इथे पहा, चेंज होतो. हा चेंज कुठं होतो? फ्रॉम प्लेस टू प्लेस. आणि हा का होतो? ड्यू टू ॲज ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ऑन अर्थ चेंजेस फ्रॉम प्लेस टू प्लेस. म्हणजे ग्रॅव्हिटी विषुववृत्तावरती जास्त असते, पोलला कमी असतं. मग तिथं पण आपल्या वजनामध्ये थोडाफार फरक होतो. थोडाफार होतो म्हणजे एकदम थोडाफार होतो, काही जास्त होत नसतो. यात मुलांना हे नीट बघा बरं का, हा घटक नीट पहा. काय बघा,
The weight of the body is a force of gravity exerted by the earth on it. वेट म्हणजेच ग्रॅव्हिटीनी आपल्यावरती लावलेला फोर्स असेल. परत एकदा, what is weight? The force exerted by the gravity on us. मग आपल्यावर आता एखादा ग्रॅव्हिटीचा फोर्स लागणार आहे, मग तो आपल्या असणाऱ्या मासवर पण डिपेंड आहे. तो कशावर अवलंबून आहे? मास अँड एक्सेलरेशन. आपण समजा एखादा स्कूटरवर लावलेला एखादा ग्रॅव्हिटी असेल फोर्स, त्यानंतर सायकलवरती असेल, त्यानंतर टू व्हीलरवरती मोठे असेल, त्यानंतर फोर व्हीलर असेल, त्यानंतर ट्रकवरती असेल, तर प्रत्येकाचं मास हे डिफरंट असणार आहे. सायकलचं मास वेगळं आहे, स्कूटरचं मास वेगळं आहे, त्यानंतर कारचं मास वेगळं आहे, ट्रकचं मास वेगळं आहे. आणि ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, ॲक्सिलरेशन म्हणजेच ग्रॅव्हिटीचा लावलेला फोर्स कुठं आहे? विषुवृत्तावर वेगळा आहे, पोलवरती वेगवेगळा आहे. द वेट ऑफ द बॉडी चेंजेस फ्रॉम वन प्लेस टू अनदर. एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी आपलं वेट बदलतं. का बदलतं? बिकॉज ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ऑल्सो चेंजेस. ते पण बदलतं. Now, the weight of a body also changes with a altitude as acceleration due to gravity changes. म्हणजे पहिलं ॲक्सिलरेशन कशामुळे बदलणार आहे? ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. त्यानंतर अल्टिट्यूड रेखावृत्त. The SI unit of weight is Newton and serious unit is time. One Newton of force is approximately equal to the force of gravity on body of. बट हे व्यवस्थितरित्या पहा आपण आता. हां, 1 न्यूटन बरोबर काय बघा. 1 न्यूटन ऑफ फोर्स इज अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू, बरोबर आहे, 1 न्यूटन बरोबर काय? तर न्यूटन म्हणजेच काय? फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी ऑन अ बॉडी. बघा, वजन म्हणजेच काय असतं? इथं घेतलं की आपण, बघा हे बघा, व्हॉट इज फोर्स, what is weight? Force exerted by earth. इथं force of gravity on body mass of 100. म्हणजे 1 न्यूटन हे कुठल्या बरोबर आहे? द फोर्स ऑफ अ ग्रॅव्हिटी. ग्रॅव्हिटी म्हणजे जो ग्रॅव्हिटीने लावलेला मास आपल्या बॉडीवरती फोर्स आहे की नाही, त्यालाच आपण वेट म्हणतो. द अदर युनिट ऑफ वेट आर कॉल्ड ग्रॅव्हिटेशनल युनिट्स. दे आर, बघा कोणकोणते आहेत? किलोग्रॅम फोर्स, ग्रॅम फोर्स, हे दोन आहेत ग्रॅव्हिटेशनल लावलेले, किलोग्रॅम अँड ग्रॅम. 1 किलोग्रॅम फोर्स इज द फोर्स. बघा, वजन म्हणलं की हा शब्द लक्षात ठेवायचा, फोर्स एक्झर्टेड बाय अर्थ. सोपं करून सांगतो मला. समजा 1 ग्रॅम आहे. 1 ग्रॅम म्हणजे काय? हा, हे वजन झालं. मग 1 ग्रॅम म्हणजे काय? बॉडी मास असणारा 1 ग्रॅम असणाऱ्या बॉडीच्या मासवरती ग्रॅव्हिटेशननं केलेला, अप्लाय केलेला फोर्स. समजा इथं 1 kg म्हणलं, 1 किलोवरती ग्रॅव्हिटेशननं लावलेला, पृथ्वीनं लावलेलं गुरुत्वाकर्षण बल. इथं समजा मी म्हटलं 10 kg. 10 kg म्हणजे काय? पृथ्वीनं 10 किलो वजनाच्या वस्तुमानावरती लावलेलं बल असेल. 100 किलो म्हटलं तर काय असेल? पृथ्वीनं 100 किलो वजनावरती लावलेलं तिचा फोर्स असेल, बल असेल. म्हणजे मी कितीही म्हटलं तर शब्द एक मला आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे. समजा इथं हे शब्द बघा, 1 न्यूटन म्हणजेच काय? अ फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी ऑन 100 ग्रॅम. आता 1 किलोग्रॅम म्हटलं बघा, अ फोर्स एक्झर्टेड बाय अर्थ ऑन 1 kg. ओके, 1 ग्रॅम म्हटलं तर काय होईल? फोर्स एक्झर्टेड बाय अर्थ ऑन 1 ग्रॅम. 100 ग्रॅम म्हटलं तर काय होईल? अ फोर्स एक्झर्टेड ऑन 100 ग्रॅम. आता लक्षात आलं तुम्हाला की वेट म्हणजेच ज्या त्या फोर्सला अप्लाय केलेलं फोर्स एक्झर्ट केलेला असेल अर्थनं.
आता बघा, वस्तुमान आणि वजन ह्यात फरक आहे. हे झालं वस्तुमान, मास, वस्तुमान, आणि हे झालं वजन. दोन्ही फरक आहे. बघा, दोघांमधला फरक मुलांना हा 10th स्टँडर्डला आहे. हा जो भाग आहे ना, हा 10th स्टँडर्डला फर्स्ट चॅप्टर आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे कळतं. हा एक टॉपिक आहे. इट इज द अमाऊंट ऑफ मॅटर कंटेन इन द बॉडी. तर बॉडीमध्ये टोटल असणारा अमाऊंट असतं. आणि वेट म्हणजे काय? मग टोटल अमाऊंट नाही. इट इज द ग्रॅव्हिटेशनल फोर्स एक्झर्टेड बाय अर्थ ऑन द बॉडी. मास हे बॉडीच्या इनसाइड आहे, आणि फोर्स हा वेट काय करतो? ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे की तो त्या बॉडीला एक्सटर्नली अफेक्ट करतो. इट इज कॉन्स्टंट एनीवेअर इन युनिवर्स. मास हे कुठेही चला, कुठेही जाऊ युनिवर्समध्ये, ह्या विश्वात कुठेही गेलं, चंद्रावरती गेलं, आपण पृथ्वीवरती आहे, पृथ्वीवरती कुठेही जावा, इट इज कॉन्स्टंट. बघा काय, इट इज कॉन्स्टंट. नाव but it varies according to the weight. मात्र it varies according to the variations in acceleration due to gravity. ते मात्र बदलणार आहे. अल्टिट्यूडने बदलणार आहे, त्यानंतर ॲक्सेलरेशन्सने बदलणार आहेत. सगळीकडे बऱ्याच ठिकाणी वेट हे बदलणार आहे. मास इज कॉन्स्टंट बट वेट इज व्हेरिएशन्स. एसआय युनिट याचा आहे किलोग्रॅम. याचं एसआय युनिट आहे न्यूटन. कसं मोजलं जातं? कॉमन बॅलन्स, सहज वजनानं आपण मोजू शकतो. इट इज मेजर्ड युझिंग स्प्रिंग बॅलन्स. स्प्रिंगनं मोजलं जातं. द मास ऑफ द गिवन बॉडी कॅन नॉट बी झिरो. कधी शून्य असणार नाही. एखाद्याचं वजन कधी शून्य असणार नाही. वस्तुमान. बट द वेट ऑफ अ बॉडी कॅन बी झिरो वेन नो ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्ट ऑन इट. समजा आपण पृथ्वीवरती आहोत, इथं आपलं वजन 100 किलो आहे, आणि आपण पृथ्वीच्या बाहेर वरती गेलो, तिथं गुरुत्वाकर्षणच नाही आहे. मग तिथं आपलं वेट किती असेल? 0. मास किती असेल? 100 kgs असणार आहे. लक्षात आलं का मुलांनो? मास आणि वेटमध्ये जे गुरुत्वाकर्षणाने मोजलं जातं, गुरुत्वाकर्षणचा फोर्स, गुरुत्वाकर्षणचा बल त्याच्यावर लावलं जातं, त्याला वेट असं म्हणायचं. आणि मास म्हणजे ॲक्च्युली त्याच्यामध्ये असणारा मॅटर. किती गोष्ट त्याच्यामध्ये आहे त्याला मॅटर असं म्हणायचं. दॅट इज मास असं म्हणायचं. अमाऊंट ऑफ मॅटर, मास. फोर्स एक्झर्टेड बाय अर्थ, वेट. मास इज कॉन्स्टंट एव्हरीवेअर. वेट व्हॅरीज फ्रॉम altitude, longitude in a different way. SI unit of mass is kilogram. SI unit of weight is Newton. Mass is common everywhere. It is constant everywhere. Mass is common balance, used by common balance. आपला जो तराजू असतो त्यानं. But weight is measured by spring balance. स्प्रिंग असते त्यानं मोजलं जातं. मास कधीच झिरो असत नाही. इट नेव्हर बी झिरो. But the weight can be a zero when there is no gravitational force acts on it. Okay. म्हणून आता इथून पहिल्यांदा आपण मास पाहिलं, आता परत व्हॉल्यूम पाहायचा. हे अगदी अवघडातले टॉपिक आणि अवघडातलं पुस्तक घेतलंय मुलांना मी, की जेणेकरून आपण शिकताना अवघड थोडं शिकल्यानंतर पुढं आपल्याला फायदा होईल. हे सोपं पण घेता येतं, पण त्याच्यातून समजल्यासारखं वाटतं, पण त्याचा अर्थ नसतो. अशाच पद्धतीनं आपल्याला थोडंसं बघावं लागेल. हे समज नसेल तर परत एकदा रिपीट करा. मी पण अजून एखादा टॉपिक घेतला अवघड तुम्हाला वाटत असेल तर याचा एक छोटा व्हिडिओ करून अजून एकदा तुम्हाला पाठवतो. अजून याच्यामध्ये सिम्पल आपल्याला करता येईल. हे असतानाच मुलांनो थोडंसं अवघड टॉपिक आहे, परंतु हे करावंच लागेल.